नमस्कार, सिस्टर्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत ओरिओ मोदक। अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, तर मग चला पाहूया आपण। इथे मी ओरिओचे 2 पॅकेट घेतलेले आहे। आता आपण बिस्किट काढून घेऊया। दोन बाउल घेतलेले आहेत इथे मी। आता आपण बिस्किट व क्रीम वेगवेगळी करून घेऊया। बिस्किटचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया व एका मिक्सरच्या बाउलमध्ये टाकून आपण त्याला पावडर फॉर्म मध्ये करून घेणार आहोत। 3 ते 4 चमचे दूध टाकून आपण त्याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत। छान इथे आपला गोळा तयार झालेला आहे। बिस्किटची जी क्रीम आहे त्यामध्ये आपण थोडं 2 चमचे डेसिकेट कोकोनट टाकून घेणार आहोत व त्याचा एक छान गोळा तयार करून घेऊया। छान आपला गोळा तयार झालेला आहे। इथे मी मोदकचा साचा घेतलेला आहे, त्याला थोडंसं घी लावून घेऊया आपण व मोदक तयार करून घेऊया। मोदकच्या साच्यामध्ये अगोदर आपण ब्राऊन पार्ट टाकून घेऊया। छान असे त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया। ब्राऊन पार्ट टाकून आपण मध्ये होल करायचं आहे, त्यामध्ये आपलं क्रीमचं जे मिश्रण आहे ते फिल करून घेणार आहोत। व्यवस्थित फिल करून घ्यायचं आहे। वरून थोडंसं ब्राऊन पार्ट लावून घेऊया। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ब्राऊन पार्टचेही मोदक करू शकता।
जर तुम्हाला आवडत असतील तर यात तुम्ही ड्रायफ्रूटही घालू शकता। अगदी सहज व झटपट होणारे आपले ओरिओचे मोदक आहेत। खायलाही खूप टेस्टी लागतात। अशाच काही नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।